या व्हिडिओमध्ये आपण आपली सर्व नाते हील करणार आहोत, बरे करणार आहोत, सुधारणार आहोत. आणि यासाठी आपण होओपोनोपोनो या चमत्कारिक प्रार्थनेचे 108 वेळा पुनरावृत्ती करणार आहोत आणि प्रत्येक वेळेला नात्यातील सर्व इश्यूज हील करणार आहोत. चला सुरू करूया. हे माझ्या सर्व नात्यांनो, मला माफ करा, कारण मला अंतरंगतेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी मनाभोवती भिंती बांधल्या, आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझं हृदय उघडायला शिकवलं. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची कोमलता मला स्पर्श करते. हे नातेसंबंधांनो, मला माफ करा, कारण मला असुरक्षित वाटत होतं. मी क्षमा मागतो, कारण मी माझं सत्य लपवलं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षितता वाटायला मदत केलीत. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुम्ही मला स्वीकारलं. हे माझ्या नातेसंबंधांनो, मला माफ करा, कारण मला नाकारले जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की मी माझे सर्व नाती टाळलेत, माझे संबंध टाळले. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला भावनिक धाडस करायला शिकवलंत. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमचं धैर्य मला प्रेरणा देतं. हे नातेसंबंधांनो, मला माफ करा, कारण मला एकटं पडायची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी खूप घट्ट धरून ठेवले या गोष्टी. मी आभार व्यक्त करतो, कारण मला तुम्ही प्रेमावर विश्वास ठेवायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची उपस्थिती मला आधार देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला फसवणुकीची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी निष्ठेवर शंका घेतली. मी आभार व्यक्त करतो की मला विश्वास निर्माण करायला तुम्ही मदत केलीत. आणि म्हणून मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमचं समर्पण मला शांतता देतं. हे माझ्या नातेसंबंधांनो, मला माफ करा, कारण मला बांधिलकीची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी खोल संबंधांना विरोध केला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्थिर राहायला शिकवलंत. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची स्थिरता मला आधार देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला संघर्षाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी कठीण संवाद टाळले. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला प्रेमाने बोलायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची प्रामाणिकता मला स्फूर्ती देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला क्षमेसाठी भीती वाटत होती. मी माफी मागतो, कारण मी राग धरून ठेवला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला वेदना सोडायला शिकवलात. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची करुणा मला स्पर्शते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला भावना व्यक्त करायची भीती होती. मी ती व्यक्त करत नव्हतो, त्याची मला भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी भावना लपवल्या. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खुलेपणाने भावना व्यक्त करायला शिकवलं. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमची सहानुभूती मला जोडते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण गैरसमज होण्याची मला भीती होती. मी माफी मागतो, कारण मी माझं खरं स्पष्ट केलं नाही. मी आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही मला स्पष्ट संवाद करायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुम्ही मला समजून घेतलं. तुमचं समजून घेणंही मला शांत करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला एकटं राहायची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मी अपूर्ण नात्यांमध्ये अडकून राहिलो. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला एकटेपणाचा आनंद घ्यायला शिकवले. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमचा साथ मला आधार देतं. हे माझे नातेसंबंधांनो, मला माफ करा, कारण मला खूप जास्त वाटण्याची भीती होती. मी क्षमा मागतो, कारण मी स्वतःला लहान केलं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला पूर्णपणे व्यक्त व्हायला शिकवलंत. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुम्ही मला स्वीकारले. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला अपुरेपणाची भीती होती. मी क्षमा मागतो, कारण मी माझ्या मूल्यांवर शंका घेतली. मी धन्यवाद देतो, कारण तुम्ही मला पुरेसं वाटायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमचे समर्थन मला बळ देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला भावनिक अवलंबित्वाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो, कारण मला जवळीक घ्यायला भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला संतुलित संबंध ठेवायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमचं सौहार्द मला शांतता देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला भावनिक स्वातंत्र्याची भीती होती. मी क्षमा मागतो, कारण मला दूर जाण्याची भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सीमांचा सन्मान करायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो,
कारण तुमचं स्पष्टपणे मला मार्ग दाखवतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला सीमांची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी स्वतःला खूपच झोकून दिलं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ऊर्जा जपायला शिकवलत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं बळ मला सावरण्याला मदत करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला प्रामाणिकतेची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मी माझं सत्य लपवलं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला प्रामाणिकपणे बोलायला शिकवलत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं पारदर्शकपण मला विश्वास देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक प्रामाणिकतेची मला भीती वाटत होती, कारण मी भावना लपवल्या. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खरं राहायला शिकवलं, खरं बोलायला शिकवलंत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं अस्सलपण मला जोडतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला भावनिक सखोलपणाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी उथळ पृष्ठभागावरच राहिलो. मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खोलात जाऊन अनुभव घ्यायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं वैभव मला समृद्ध करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक तीव्रतेची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला उत्कटतेची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ती ज्वाला स्वीकारायला शिकवलत. आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची ऊब मला उद्धार करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक अंतरंगाच्या भीतीसाठी मला माफ करा. मी क्षमा मागतो कारण मला मोकळीक घ्यायला भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्वातंत्र्याचा सन्मान करायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा विश्वास मला मुक्त करतो. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक जवळीतेच्या भीतीसाठी मला माफ करा. मी क्षमा मागतो कारण मला एकरूप होण्याची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला जोडून राहायला, जोडलेले राहायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतरंगता मला जोडते. हे माझ्या नात्यांनो, प्रेमाच्या भीतीसाठी मला माफ करा. मी क्षमा मागतो कारण मी त्याच्या शक्तीला विरोध केला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला प्रेम स्वीकारायला शिकवलत. आणि तुमच्यावर मी प्रेम करतो कारण तुमची कृपा मला भरते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा, कारण मला हृदयभंग व्हायची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी प्रेम टाळलं. आणि मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला बरे होऊन वाढायला मदत केली, ग्रो व्हायला मदत केलीत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं लवचिकपणा मला सावरायला मदत करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा की मला प्रेमळ मनाची भीती वाटत होती. मी माफी मागतो कारण मी इतरांना दूर ढकललं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ऊब स्वीकारायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची कोमलता मला उद्धार करते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला स्पर्शाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला जवळीक घ्यायला भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षित राहायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला तुमची सांत्वना मला शांत करते. हे नात्यांनो, मला माफ करा. मला जोडले जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी स्वतःला वेगळे ठेवले. मी आभार व्यक्त करतो कारण तुम्ही मला हात पुढे करायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं हे खुलंपण मला जोडतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला संवादाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की मी मौन राखलं. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला मुक्तपणे बोलायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा आवाज मला दिशा देतो. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला एकटं होण्याची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मी मध्येच बोलत होतो. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सहानुभूतीने राहायला शिकवलत. आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उपस्थिती मला समजून घेते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला दिसलं जाण्याची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी माझं अंतरंग लपवलं. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्वतःला व्यक्त करायला शिकवलत निर्भीडपणे. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा प्रकाश मला उजळतो. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला एकले जाण्याची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी स्वतःला गप्प बसवलं. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझं खरं बोलायला शिकवलं, तेही न भीता. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं अभिव्यक्त मला मुक्त करतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. माझ्या मूल्याची मला भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी कमी गोष्टीमध्ये समाधान मानलं. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझं मूल्य ओळखायला शिकवलंत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समर्थन मला बळ देतं. हे माझ्या सर्व नात्यांनो, मला माफ करा. कारण मला आदराची भीती वाटत होती. मी अपमान सहन केला म्हणून क्षमा मागतो.
आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझे निकष ठरवायला शिकवलत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा सन्मान मला उंचवतो. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला सखोल प्रेम मिळण्याची भीती वाटत होती. कारण मला स्वतःला त्यासाठी मी अपात्र समजत होतो. त्यासाठी मी क्षमा मागतो. धन्यवाद देतो की तुम्ही मला पूर्णपणे स्वतःला स्वीकार करायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समर्पण मला भरतं. की माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला सोडून जाण्याची भीती होती. क्षमा मागतो कारण मला गमावण्याची पण भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला संबंधांवर विश्वास ठेवायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची निष्ठा मला आधार देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. कारण मला नियंत्रणात ठेवण्याची भीती वाटत होती, नियंत्रणाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी समर्पणाला विरोध केला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्वातंत्र्याचा सन्मान करायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं संतुलन मला शांतता देतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला दुर्लक्षित व्हायची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी सतत लक्ष वेधत राहायचो, लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न करायचो. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला दिसण्याची भावना दिलीत. आहे तसं स्वीकार करण्याची भावना दिलीत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं भान मला जोडतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला टीकेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला न्यायाधीशासारखं वाटत होतं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ग्रो व्हायला, वाढायला मदत केली आणि आहे तीच टीका स्वीकारायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची प्रामाणिकता मला स्फूर्ती देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला दोष दिले जाण्याची भीती वाटत होती. मी माफी मागतो. मला जबाबदारीची पण भीती वाटायची. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला जबाबदारी घ्यायला शिकवलत, माझा वाटा स्वीकारायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं सचोट पण मला बळ देतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला लाजेची सुद्धा भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की मग अपराधीपणाची भावना मी आतमध्ये धरून ठेवली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ती भावना सोडायला शिकवलात. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची करुणा मला मोकळं करते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला फसवले जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की मित्रांवर विश्वास ठेवला नाही. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सत्य ओळखायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं स्पष्टपण मला मार्ग दाखवतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला वापरले जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी खूपच दिलं. मी आभार व्यक्त करतो कारण तुम्ही मला परस्परता जपायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं संतुलन मला समज देतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. कारण मला खोटं बोललं जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी प्रामाणिकतेवर शंका घेतली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला पुन्हा विश्वास ठेवायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला माझं सत्य मला समजावून दिलं. तुमचं सत्य मला आधार देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला फसवणुकीची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला विश्वासघाताची पण भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला जखमा भरून घ्यायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची निष्ठा मला सावरते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला न्याय केले जाण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला उघड होण्याची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला अस्सलपण स्वीकार करायला शिकवलं. न भीता तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा स्वीकार मला मुक्त करतो आणि आज मी स्वतःला आहे तसा स्वीकार करतो. हे नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक असुरक्षिततेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला जवळीक घ्यायला भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षित वाटायला मदत केलीत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं संरक्षण मला आधार देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक ओझ्याची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला तीव्रतेची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्थिर राहायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची स्थिरता मला शांतता देते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावना शून्य होण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी स्वतःला तुटवून टाकलो. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझ्या भावना पुन्हा अनुभवायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची संवेदनशीलता मला जीवन ठेवते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक गरजांची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की माझ्या गरजांचा मी न्याय केला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझ्या सर्व गरजा सन्मानाने स्वीकारायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची संवेदनशीलता मला आधार देते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. आणि मला भावनिक गरजांची भीती वाटत होती. मी माझ्या गरजांचा न्याय केला म्हणून
धन्यवाद, तुम्ही मला जे शिकवलं त्याच्यामुळे मी निर्भयपणे सर्व स्वीकार करू शकतो म्हणून. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक स्वातंत्र्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला दूर जाण्याची भीती वाटते. मी आभार व्यक्त करतो कारण तुम्ही मला जवळीक आणि मोकळीक यांचं संतुलन शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा सौहार्द मला शांतता देतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक अवलंबित्वाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला आधार घेण्याची भीती वाटली म्हणून. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला परस्पर जोडलेपणावर विश्वास ठेवायला शिकवलात. इतरांवर विश्वास ठेवायला शिकवलात. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं ऐक्य मला जोडतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक जबाबदारीची भीती वाटत होती. क्षमा मागतो की मी इतरांवर दोष टाकला आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझ्या भावना स्वीकारायला शिकवलात. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं उत्तरदायित्व मला प्रगल्भ बनवतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. माझ्या भावनिक उत्तरदायित्वाच्या भीतीसाठी मला माफ करा. मी क्षमा मागतो कारण मी स्वतःची वाढ टाळली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला विकसित व्हायला मदत केलीत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं प्रौढपण मला मार्ग दाखवतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक पारदर्शकतेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मी माझं खरं सत्य लपवलं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सत्य स्वीकारायला शिकवलं आणि खरं राहायला शिकवलं, जसं आहे तसं निर्भयपणे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं अस्सलपण मला जोडतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक प्रामाणिकतेची पण भीती होते. मी क्षमा मागतो कारण मला नाकारले जाण्याची भीती होते. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला धैर्याने बोलायला शिकवलं आणि मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं सचोट मन मला बळ देतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावना व्यक्त करायची भीती होती. मी क्षमा मागतो की मी माझा आवाज दडपला. मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही मला मुक्तपणे बोलायला शिकवलत, वाटायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं हे खुलेपण मला मुक्त करतो. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक शांततेची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला स्थैर्याची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खोल ऐकायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उपस्थिती मला शांतता देते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक गोंधळाची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला तीव्रतेची पण भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला आतून शांतता शोधायला शिकवलत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं शांतपण मला सावरतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक स्पष्टतेच्या भीतीसाठी माफ करा. क्षमा मागतो कारण मला सत्याची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्पष्टपणे पाहायला शिकवलत, बोलायला शिकवलत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतर्दृष्टी मला दिशा देते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक उपचाराच्या भीतीसाठी क्षमा करा. मी क्षमा मागतो कारण मी सोडण्याला विरोध केला. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला मुक्त व्हायला मदत केली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं रूपांतर मला सावरतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक वाढीची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला बदलाची भीती वाटली. धन्यवाद की तुम्ही मला विस्तारायला मदत केलीत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उत्क्रांती मला उंचवते. माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला नात्यांमधील भावनिक खोलपणाची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी उथळ पृष्ठभागावरच राहिलो. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला माझ्या आत्म्याशी जोडायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं वैभव मला समृद्ध करतं. माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक अंतरंगतेची भीती होती. मी क्षमा मागतो की मला जवळीक घ्यायला भीती वाटत होती आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला उघड व्हायला शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची कोमलता मला जोडते. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. भावनिक अंतराची भीती माझ्यात होती म्हणून क्षमा करा. मी माफी मागतो कारण मला विभाजनाची भीती होती. आभार व्यक्त करतो की मला मोकळीकवर विश्वास ठेवायला तुम्ही शिकवलं, स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं स्वातंत्र्य मला मुक्त करतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा कारण मला भावनिक जोडण्याची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला गमावण्याची भीती वाटत होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला निर्भयपणे प्रेम करायला शिकवलं. आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समर्पण मला आधार देतं. हे माझ्या नात्यांनो, मला माफ करा. मला भावनिक
तुटवट्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला तुटलेपणाची पण भीती होती. मी आभार व्यक्त करतो कारण मला वर्तमानात राहायला तुम्ही शिकवले आणि प्रॅक्टिकल विचार करायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं भान मला जोडतं. हे माझ्या नात्यांनो मला माफ करा. कारण मला भावनिक नाकारले जाण्याची भीती होती. क्षमा मागतो कारण मला एकटं पडायची भीती होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षित वाटायला शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची निष्ठा मला आधार देते. हे माझ्या नात्यांनी मला माफ करा. पण मला भावनिक फसवणुकीची भीती होती. क्षमा मागतो की मला हृदयभंगाची भीती होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला बरे होऊन ग्रो करायला, वाढायला शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं लवचिकपण मला सावरतं. हे माझ्या नात्यांनो मला माफ करा. मला प्रेमात भावनिक अवलंबत्वाची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला असुरक्षित वाटत होतं. आभार व्यक्त करतो की मला खोल विश्वास ठेवायला तुम्ही शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं जोडले पण मला आधार देतं. माझ्या नात्यांनो मला माफ करा. कारण मला प्रेमात भावनिक स्वातंत्र्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण माझ्या विभाजनाची पण मला भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्वायत्तेचा सन्मान करायला शिकवलं आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची शांतता, तुमचं संतुलन मला शिकवून जातं, शांतता देतं. माझ्या नात्यांनो मला माफ करा. कारण मला प्रेमात भावनिक जबाबदारीची भीती होती. क्षमा मागतो कारण मी इतरांवर दोष टाकला. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला स्वतःचा वाटा घ्यायला शिकवलं, जबाबदारी शिकवलीत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं सचोट पण मला बळ देतं. माझ्या नात्यांनो मला माफ करा. मला प्रेमात भावनिक प्रामाणिकतेची भीती होती. कारण मला उघड होण्याची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खरं बोलायला शिकवलेत आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं धैर्य मला मुक्त करा. माझ्या नात्यांनो मला माफ करा. कारण मला प्रेमात भावना व्यक्त करायची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला न्याय केले जाण्याची भीती वाटत होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खुलेपणा वाटायला शिकवलात. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं अस्सलपण मला जोडतं. माझ्या नात्यांना मला माफ करा. मला प्रेमात भावनिक शांततेची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला रिक्ततेची भीती वाटत होती. आणि आभार व्यक्त करतो कारण तुम्ही मला प्रेमाने ऐकायला शिकवलं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. प्रेमात भावनिक गोंधळाच्या भीतीसाठी क्षमा करा. मी क्षमा मागतो कारण मला तीव्रतेची भीती वाटली. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला समतोल शोधायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं शांतपण मला सावरतं. माझ्या नात्यांना मला माफ करा. मला प्रेमात भावनिक स्पष्टतेची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला सत्याची भीती वाटली. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला करुणेने पाहायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतर्दृष्टी मला दिशा देते. माझ्या नात्यांना मला माफ करा. कारण मला प्रेमात भावनिकतेची उपचाराची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला रूपांतराची भीती वाटते. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला वाढायला मदत केली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उत्क्रांती मला उंचवते. माझ्या नात्यांना मला माफ करा. कारण मला प्रेमात भावनिकतेची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला बदलाची भीती वाटत होती. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला एकत्र विस्तारायला मदत केली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा प्रवास मला जोडतो. माझ्या नात्यांना मला माफ करा. मला प्रेमात भावनिक खोलपणाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो की मला तीव्रतेची भीती वाटत होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला आत्म्याशी जुळवण्यास शिकवले. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतरंगता मला समृद्ध करते. नात्यांना मला माफ करा कारण मी प्रेमात भावनिक अंतरंगतेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला जवळीकतेची पण भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला हृदय उघडायला मदत केलीत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची कोमलता मला जोडते. हे माझ्या नात्यांनो मला माफ करा की मला प्रेमात आंतरिकतेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला मोकळीक घ्यायला भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला संबंधावर विश्वास ठेवायला शिकवलेत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो की तुमचं स्वातंत्र्य मला मुक्त करतं. हे माझ्या नात्यांनो मला माफ करा कारण मला भावनिक जोडण्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला गमवण्याची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला निर्भयपणे प्रेम करायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समर्पण मला आधार देते. माझ्या नात्यांनो मला माफ करा. तर मला प्रेमात भावनिक तुटवड्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला तुटलेपणाची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला वर्तमानात राहायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं भान मला जोडतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. त्या प्रेमात भावनिक नाकारले जाण्याची भीती मला वाटत होती. क्षमा मागतो कारण मला एकटं पडायची भीती वाटत होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षित राहायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची निष्ठा मला आधार देते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला प्रेमात भावनिक फसवणुकीची भीती वाटत होती.
मी क्षमा मागतो कारण मला हृदयभंगाची भीती वाटली. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला बरे होऊन वाढायला मदत करायला शिकवलंस. आणि तुमचे प्रेम करतो कारण तुमचं लवचिकपण मला सावरतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. कारण मला नात्यांमधील भावनिक अमलत्वाची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला असुरक्षित वाटत होतं. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला विश्वास ठेवायला शिकवले. आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचे जोडले पण मला आधार देत. हे माझ्या नात्यांना मला माफ करा कारण नात्यातील भावनिक वागण्याची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला विभाजनाची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला स्वायत्तेचा सन्मान करायला शिकवलं आणि तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची संतुलन मला शांतता देत. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला नात्यांमधील भावनिक जबाबदारीची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मी इतरांवर दोष टाकला. मी आभार व्यक्त करतो कारण तुम्ही मला माझा वाटा शिकायला शिकवलात. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा सपोर्ट पण मला बळ देतो. माझ्या नात्यांना मला माफ करा कारण मला नात्यांमधील भावनिक प्रामुख्याची भीती वाटत. मी क्षमा मागतो कारण मला उघड होण्याची भीती वाटली. मी धन्यवाद देतो कारण मला तुम्ही खरं बोलायला शिकवलंत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं धैर्य मला मुक्त करतं. ही माझ्या नात्यांना मला माफ करा कारण मला नात्यांमध्ये भावना व्यक्त करायची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला न्याय केले जाण्याची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खुलेपणाने वाटायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं अस्सलपण मला जोडतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा कारण मला नात्यांमधील भावनिक शांततेची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला रिक्ततेची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला प्रेमाने ऐकायला शिकवलंत. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उपस्थिती मला शांतता देते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला नात्यांमधील भावनिक गोंधळाची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला तीव्रतेची भीती वाटत होती. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला समतोल शोधायला शिकवलंत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं शांतपण मला सावरतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. नात्यांमधील भावनिक स्पष्टतेसाठी माफ करा. मी क्षमा मागतो कारण मला सत्याची भीती वाटली. धन्यवाद देतो कारण तुम्ही मला करुणेने पाहायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतर्दृष्टी मला दिशा देते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. माझ्या नात्यांमधील भावनिक उपचाराची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला रूपांतराची भीती वाटत होती. मी धन्यवाद देतो कारण तुम्ही मला वाढायला मदत केली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची उत्क्रांती मला उंचवते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. भावनिक वाढीसाठी मला माफ करा. मी क्षमा मागतो कारण मला बदलाची भीती वाटत होती. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही मला एकत्र विस्तारायला मदत केली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा प्रवास मला जोडतो. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. तर मला नात्यांमधील भावनिक खोलपणाची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला तीव्रतेची भीती वाटत होती. धन्यवाद देतो कारण तुम्ही आत्म्याशी जोडायला शिकवलात. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची अंतरंगता मला समृद्ध करते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. तर मला नात्यांमधील भावनिक अंतर्गतीची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला जवळीक घ्यायला भीती वाटली. धन्यवाद देतो की तुम्ही माझे हृदय उघडायला मदत केलीत. आणि तुमच्यावर प्रेम करतो की तुम्ही माझी कोमलता मला जोडते. हे माझ्या नातेसंबंधाने मला माफ करा. मला नात्यांमधील भावनिक अंतर्गताची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला मोकळी घ्यायला भीती वाटते. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला संबंधावर विश्वास ठेवायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं स्वातंत्र्य मला मुक्त करतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. नात्यांमधील भावनिक जोडण्याची भीती मला वाटत होती. मी क्षमा मागतो की मला गमवण्याची भीती वाटते. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला निर्भयपणे प्रेम करायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समर्पण मला आधार देतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला नात्यांमधील भावनिक तुटवड्याची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण मला तुटलेपणाची भीती वाटत होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला वर्तमानात राहायला शिकवलंत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं नातं मला भान जोडतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. कारण मला नात्यांमधील भावनिक नाकारले जाण्याची भीती होती. मी क्षमा मागतो कारण मला एकटे पडण्याची भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला सुरक्षित वाटायला शिकवलंत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमची निष्ठा मला आधार देते. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. नात्यांमधील फसवणुकीसाठी मला माफ. मी क्षमा मागतो कारण मला हृदयभंगाची भीती. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला बरे होऊन वाढायला शिकवलं. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं लवचिकपण मला सावरतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला सर्व नात्यांमधील भावनिक अवलंबित्वाची भीती वाटत होती. क्षमा मागतो कारण मला असुरक्षित वाटत होतं. मी धन्यवाद देतो कारण तुम्ही मला खोल विश्वास ठेवायला शिकवलेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं दडलेपण मला तुमचे जोडलेपण मला आधार देतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. मला सर्व नात्यांमधील भावनिक स्वातंत्र्याच्या भीतीसाठी माफ करा. मी क्षमा मागतो कारण मला विभाजनाची भीती होती. मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला स्वायत्तेचा सन्मान करायला शिकवलेत. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं संतुलन मला शांतता देतं. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. कारण मला सर्व नात्यांमधली भावनिक जबाबदारीची भीती वाटत होती. मी क्षमा मागतो कारण इतरांवर दोष मी टाकला. मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला वाटा घ्यायला शिकवलेत.
ते स्वीकारायला शिकवलं, स्वतःची जबाबदारी घ्यायला शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचा सचोटपणे मला बळ देतो. हे माझ्या नात्यांना मला माफ करा. नात्यांमधील भावनिक तीव्रतेसाठी, प्रामाणिकपणाच्या भीतीसाठी माफ करा. मी क्षमा मागतो कारण उघड होण्याची भीती मला वाटली. आभार व्यक्त करतो की तुम्ही मला खरं बोलायला शिकवलं. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं धैर्य मला मुक्त करतं. मी माझ्या नात्यांना मला माफ करा. माझ्या सर्व नात्यांमधील भावना व्यक्त करण्याची भीतीसाठी माफ करा. क्षमा मागतो की मला न्याय केले जाण्याची भीती वाटत होती. आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही खुलेपणाने वाटायला शिकवलं. मी तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमचा अस्सलपण मला जोडतं. हे माझे सर्व नातेसंबंध, मला माझ्या सर्व चुकांसाठी माफ करा. मी क्षमा मागतो प्रत्येक गोष्ट, आज जे काही केलं आजपर्यंत त्या सर्व गोष्टींसाठी क्षमा करा. मी आभार व्यक्त करतो माझ्या सर्व नातेसंबंधांसाठी. थँक्यू. आणि प्रेम व्यक्त करतो स्वतःवर आणि इतर सर्वांवर. धन्यवाद. अशाच या प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे वेबसाईटची, तिथं जाऊन तुम्हाला कुठलंही हिलिंग हवं असेल फ्रीमध्ये तर तिथं जाऊन फ्रीमध्ये 1-on-1 सेशन बुक करा. आय एम देअर टू हेल्प यू अँड गाईड यू. थँक्यू.